तो खूप पबजी खेळतो म्हणून त्याला पबजीची राखी आणलेली. हत्ती सारखी बलाढ्य पॅकेज मिळून दे तुला. जर मुलांना काही शिकवायचं असेल तर आपण सुद्धा तसं मॉडेलिंग करणं. स्वागत आहे सगळ्यांचं नवीन एका लॉग मध्ये. सो आम्ही तयार झालोय नम्रता आणि गौरव आले तर रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी. दाखवते मी तुम्हाला सगळे छान रेडी झालो नम्रतानी. हा स्वार्था इकडे बघ सयरी. स्वार्था सुद्धा रेडी झाली. इकडे गौरव. हॅलो. इकडे इकडे आहे श्राव्या आणि नम्रता सुद्धा रेडी झाली आहे. नम्रताने सुद्धा साडी घातली. दाखवते मी तुम्हाला. हे बघा इकडे आहे नम्रता. तर असं काहीतरी छान ट्रॅडिशनल आम्हाला घालायचं होतं. सो आम्ही दोघींनी सुद्धा साड्या घातल्यात. तर आता माझा पूर्ण लुक सुद्धा दाखवते. तर ही माझ्या बेबी शावरची साडी आहे. श्राव्या आणि स्मार्ताने सुद्धा हौशेने लेहंगा घातलेत. हाऊस होती. हा हा चल श्राव्या आपल्या आपल्या राख्यांचा सेलिब्रेशन डन. हे बघा इथे गौरवची फेवरेट गेम. तो खूप पबजी खेळतो म्हणून त्याला पबजीची राखी आणलेली श्राव्याने. जमन का बसा. हा गौरव थोडा तू तिच्या याने घ्यावं लागतो. मी बांधली. तू कर ना तू जवळ तुझ येणार आहे. अच्छा अच्छा सॉरी. हा नम्रता मामा आवर पटकन गेले आमच्या कामातून. कशा असते छोट्यांकडून मोठ्यांकडे चालू आहे. खालीच ठेवलं ताट तरी चालेल. औक्षण हे सगळं करेपर्यंत बघू दे कशी. अरे छान आहे. त्याला सांग जास्त गेम नको खेळायचं. जास्त गेम नको खेळायचं. नाही मी फक्त सुट्टी असल्यावरच खेळतो. थँक्यू. जे मोठा पडायचं असत जे छोटा कोणता प्राणी तो. हत्ती तुला हत्ती एवढा पगार होऊ दे. तुझं पॅकेज हत्ती सारखी बलाढ्य पॅकेज मिळून दे तुला. वर लावायला पाहिजे तुकडे टिकलेच्या साखर साखर कॅडबरी मिळतो.
गायत्री वी आर मिसिंग यू. आम्ही तुझ्या राख्या पण घेतल्या पण तू काय आली नाही. कॅडबरी घे तू. हा कॅडबरी ते त्याच्यासाठीच विचारते मम्मा 10 रुपीज मध्ये काय येत. माऊ कडून त्याच्यामुळे जर जास्त आवडून खूप स्टडी करावा, छान छान मार्क्स मिळवावे आणि खूप खुश राहावीस. मार्क मंदिर भगवान नजर सूरत दे माऊला मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं. ऑनेस्टली मी नम्रताला पहिल्यांदाच यावर्षी राखी बांधली. आतापर्यंत आम्ही गौरवलाच राखी बांधत होतो पण तुम्ही बघितलंच की श्राव्या आणि स्मार्ता सुद्धा एकमेकींना राखी बांधतात. सो जर मुलांना काही शिकवायचं असेल तर आपण सुद्धा तसं मॉडेलिंग करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं असं मला वाटतं. सो नम्रता आणि गायत्री यांच्या दोघींसाठी सुद्धा मी यावर्षी राख्या घेतल्या आणि कोइन्सिडेंटली नम्रताने सुद्धा यावर्षी मला राखी आणली. मला माहीत नव्हतं पण ती आल्यावर म्हटली की मी तुझ्यासाठी सुद्धा राखी आणलेली आहे. सो असं आमचं आता ही नवीन एक आम्ही ट्रॅडिशन आमच्याकडे सुरू झालेली आहे आणि गायत्रीला आमी खरंच खूप मिस केलं. नम्रता काय बोलशील तू. मी थोडंसं ह्याच्याबद्दलच सांगेन की आम्ही हे ट्रॅडिशन का सुरू केलं वगैरे. सो माझं रिझन ह्याच्या मागे थोडंसं वेगळं होतं की राखी अशा प्रत्येक व्यक्तीला आपण बांधू शकतो जे आपल्याला प्रोटेक्ट करतात. सो ताई ऑलवेज प्रोटेक्ट्स मी, शी इज ऑलवेज देअर फॉर मी. सो मी ठरवलं की मी ताईसाठी पण राखी बांधेन आणि अजून माझी एक बहीण गायत्री ती नाही आहे तिच्यासाठी पण राखी घेतली होती. सो नेक्स्ट इयरपासून आम्ही तिला पण मी राखी बांधेन. होप्स ती पण असेल आणि आम्ही छान सेलिब्रेशन करू. सो तुमचे काय थॉट्स असतील ते प्लीज कमेंट्समध्ये लिहा आणि हा लॉग आपण आता इथेच थांबूया. मस्त छान सेलिब्रेशन झालं. छान श्राव्या स्मार्ताला सुद्धा छान जरा डॉल्डअप झालं. ते अजून पण ड्रेस घालूनच आहेत तर आणि मी आम्ही सुद्धा खूप दिवसातून साड्या नेसलो. तर हा लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण लवकरच नवीन लॉगमध्ये. आणि आपली खूप सगळी फॅमिली नवीन जोडली गेली आहे तर खूप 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 थँक्यू. आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सो मला एक मोटिवेशन मिळेल आणि नवीन नवीन लॉग तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. आता आपण भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.